नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कोजागिरी पौर्णिमेसाठी मसाला दूध बनवणार आहे. तर जो मसाला आहे तो मी घरीच बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घरात जेवढं दूध होतं तेवढं घेतलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 1 लिटर तरी ते दूध असणार आहे. ते गरम करायला ठेवलेलं आहे. दुधाला उकळी येईपर्यंत आपण मसाला हा बनवायचा आहे. इथे मी हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही घालू शकता. माझ्याकडे पिस्ते नाही आहेत त्याच्यामुळे मी पिस्ते नाही घालणार. फक्त काजू आणि बदाम आहे. तर हे बारीक करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं केशर घेतलेलं आहे व त्या केशरमध्ये 2-3 चिमुटी हळद घालायची आहे व त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. अगदी थोडं टाकायचं आहे व ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे केशर आणि हळदीचा जो रंग आहे तो छान असा दुधामध्ये तयार होतो. हे पाहू शकता तुम्ही, खूप छान रंग आलेला आहे आणि त्याचा वासही खूप छान येतोय. दुधाला उकळी आली की लगेच त्यामध्ये साखर घालायची आहे. साखर तुम्हाला दूध जेवढं गोड पाहिजे तेवढे तुम्ही साखर घालू शकता. चांगलं हलवून घ्यायचे. साखर टाकल्यानंतर थोडंसं दूध परत पातळ होतं म्हणून सुरुवातीला आधी साखर घालून घेतली आहे मी व त्यानंतर हा जो मसाला केलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं सर्व बाजूनी हलवायचं आहे. याला छान उकळी आली की हे हळदीचं टाकून घ्यायचं आहे आणि केशर पण त्यामध्ये खूप छान दिसतं. हे पहा, कलर पण त्याचा खूप छान येतो. फूड कलर वापरण्यापेक्षा कधी पण घरची हळद तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे दूध थंडीसाठी पण खूप चांगलं असतं. हे पहा, छान अशी उकळी आली याला. यानंतर विलायची पावडर घालायची. यामध्ये जे काजू बदाम बारीक करून जे घातलेले आहेत त्यामुळे दुधाला दाटसरपणा येतो. त्यामुळे कुठलंही कॉर्नफ्लॉवर वगैरे घालण्याची यामध्ये गरज नाही. सगळ्यात लास्ट थोडंसं जायफळ किसून घालायचे. जायफळाशिवाय टेस्ट येत नाही. आता हलवून द्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिट मंद आचेवर उकळू द्यायचे. हे पहा, एकदम छान असं दूध हे तयार झालेलं आहे. विकतचा मसाला आणण्याची अजिबात गरज नाही. घरच्या घरीच मसाला बनवा आणि मसाला दूध तयार करा. पहा, एकदम छान असं दूध हे तयार झालेलं आहे. एकदम मस्त होतं आणि याला जास्त घट्ट करायची किंवा आटवायची अजिबात गरज नसते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.